खाणे दिवाणीमध्ये मी अनुपा पुन्हा एकदा स्वागत करते. मोठा फणस जर तुमच्या घरी असेल आणि तो देखील कच्चा, तर आपण काय करतो? भाजी करतो, हो की नाही? ही देखील आता भाजी करणार आहोत, पण थोडीशी वेगळी. म्हणजे फणसाची भाजी आणि त्याच्यावरती जर आपण भाताचा लेअर लावला तर काय होईल? बिर्याणी. फणसाची साधी सिंपल बिर्याणी. तर फणस बाजारातनं आणला, तो सोलला आणि त्याचे आपण तुकडे केले. तुकडे केलेला हा फणस असा दिसतो. नाही, हा मी तळून देखील घेतलेला आहे. कारण काय असतं की फणसामध्ये जो चीक असतो ना, तो आपल्याला नको आहे. आणि तळल्यावर तो थोडासा असा सुक्का सुक्का होतो. तर असे हे सुकलेले तुकडे कसे झाले आहेत? कारण फणसाचे तुकडे आपण तेलातनं मस्तपैकी ते ब्राऊन होस्तवर तळलेत, तर हे तळलेले फणसाचे तुकडे आहेत. आणि त्याचबरोबर माझ्याकडे एका भांड्यामध्ये भिजलेला बासमती तांदूळ देखील आहे. बिर्याणी म्हटली तर तांदूळ कसा मस्त लांबला मसला पाहिजे, हो की नाही? तर हा भिजलेला तांदूळ आणि हे फणसाचे तुकडे, ह्या दोन गोष्टी तुम्ही फक्त तयार करा. चला मग सुरुवात करूया. सुरुवातीला एका पॅनमध्ये मी इथे पाणी गरम करत ठेवलं आहे. हे पहा, पाणी गरम होत आहे, पण तोवर आपण ह्याचा मसाला करून घेऊया. तर एका मोठ्या भांड्यामध्ये तर सुरुवात करायची आहे तुपाने. आणि तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण घालायचे सगळे अख्खे गरम मसाले. तर सर्वात आधी माझ्याकडे आहे हे शाही जिरं, त्याचबरोबर थोडीशी दालचिनी, एक काळी वेलची, थोडंसं क्रश करूया असं, आणि त्याच्यात घालायचं आहे. त्याच्यानंतर हिरवी वेलची, लवंग आणि थोडंसं जिरं देखील आपण घालूया. आणि हे जे थोडे मसाले आहेत ना माझ्याकडे उरलेले, ते मी ह्याच्यामध्ये देखील घालणार आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं शाही जिरं, थोडीशी हिरवी वेलची, बस ह्या दोन गोष्टी घालून आपण हे पाणी उकळत ठेवायचं आहे. चला परत ह्या मसाल्याकडे या. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया हा बारीक स्लाइस केलेला किंवा उभा उभा चिरलेला कांदा. आणि कांद्याला आपण छानपैकी ब्राऊन करायचं आहे. जर तूप गरम असेल ना तर हा कांदा लवकरात लवकर ब्राऊन होईल, बरं का? आता पाण्याला उकळी येत आहे, त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. आणि मीठ किती घालायचं माहिती आहे का? हे जे पाणी आहे ना, हे खारट झालं पाहिजे. कारण आपण हे पाणी तांदूळ शिजल्यावर पाणी आपण टाकून देणार, म्हणून मीठ जे आहे ते तांदूळाला छानपैकी लागलं पाहिजे. आणि शिजलेल्या भातामध्ये मिठाची चव आली पाहिजे. परत झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि अजून एक उकळी आली की तो जो काय तांदूळ आपण भिजवून ठेवला होता तो सगळा त्याच्यात घालायचा आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हा भिजलेला तांदूळ घालूया. एकदा फक्त ह्याला असं मिक्स करायचं आहे आणि सोडून द्यायचं आहे. मस्त तांदूळ शिजल्यावर असा तो वरती येईल आणि मग आपण त्याला गाळून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, तांदूळ पूर्ण शिजला गेला नाही पाहिजे, 3/4 डन, म्हणजे त्याच्यामध्ये थोडीशी कणी राहिली पाहिजे असं आपल्याला ह्याला शिजवायचं आहे. चला कांदा काय म्हणतोय, कांदा झालेला आहे ब्राऊन. आता गॅस थोडासा एकदम स्लो करून टाकूया. सर्वात आधी आलं लसूणची पेस्ट, ती घातली. त्याचबरोबर हळद, लाल तिखट. हळद आणि लाल तिखट घातल्यावर ह्याला पुन्हा एकदा नीट मिक्स करून घ्या. थोडीशी हिरवी मिरची घालूया ह्याच्यात. आलं असं बारीक बारीक उभं उभं चिरून घेतलंय, तर हे थोडंसं आलं. आणि आलं घातल्यावर ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपण बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो घातल्यावर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ, कारण टोमॅटोमध्ये खूप पाणी असतं. आता हे सगळं झाल्यावर आपण काय करायचं आहे, ह्याला जरा झाकून ठेवायचं आहे. टोमॅटो थोडासा शिजेल आणि शिजलेल्या टोमॅटोमध्ये आपण नंतर त्याच्यामध्ये काय घालायचं आहे, आपला आजचा हिरो, तो काय आहे बरं? फणस. मसाला माझ्यामध्ये तयार झाला आहे. आणि आपले हे तांदूळ पण आपण जे शिजत ठेवलेत ना, हे पहा, वाव कसे मस्त शिजले गेलेत ते. आणि इथे टोमॅटोचा मसाला शिजतोय, वाव. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया फणस.
त्याचबरोबर कोथिंबीर, थोडासा पुदिना, माझ्याकडे हा तळलेला कांदा देखील आहे, तर हा थोडासा तळलेला कांदा, आता हा मसाला कसा सुका सुका दिसतोय हो की नाही, तर तो छान ओला होईल याची काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. हे सगळं झाल्यावर याच्यामध्ये आपण घालायचं आहे हे दही, आणि दही घातल्यावर याला पुन्हा एकदा आपण मिक्स करायचं आहे. एक काम करूया, याला ना आपण झाकण लावून ठेवून देऊया, थोडंसं याला पाणी सुटेल, याची थोडीशी ग्रेव्ही तयार होईल, तोवर आपण भात जो आहे तो गाळून घेऊया. तर गाळून घेण्यासाठी एका चाळणीमध्ये मी चाळण ठेवली आहे. भातातून शक्यतो सगळं पाणी तुम्ही बाहेर काढा आणि ह्याला एका प्लेटवरती काढून ठेवूया. मसाला तयार झालेला आहे, एकदा पाहूया. मस्त सगळं काही मस्तपैकी शिजलं गेलं आहे. थोडंसं पाणी घालूया ह्याच्यामध्ये. आपण जो भात शिजवला आहे तो ह्याच्यावर लावायचा आहे. तर भाताचा हा लेअर लावल्यावर एकदा ह्याला असं सपाट करून घ्या. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला काय काय घालायचं आहे, माझ्याकडे हे आहे केशर जे दुधामध्ये मी भिजवून ठेवलं आहे. आत्ता घालूया थोडासा तळलेला कांदा वरणं आणि थोडीशी कोथिंबीर, अशी थोडी कोथिंबीर घालूया, थोडासा पुदिना, हिरवी मिरची अगदी थोडीशी, आलं आणि माझ्याकडे आहे गुलाब पाणी, थोडंसं गुलाब पाणी आणि अगदीच एक चिमूटभर मीठ आणि सर्वात शेवटी येस साईडनी असं हळूच थोडंसं तूप सोडा. झाकण लावायचं आहे, घट्ट जे झाकण बसेल ते लावा, ठीक आहे. तर हे झालं की गॅस मात्र अगदी स्लोवरती ठेवायचा आहे. तर गॅस स्लोवर ठेवायचा आहे, 15 मिनटं ह्याला उघडायचं नाही आहे. विसरून जायचं आहे की आपण गॅसवरती काही शिजत ठेवलं आहे. 15 मिनटानंतर विसरायचं नाही, गॅस बंद करायचा आणि पॅन उघडायचा नाही. म्हणजे खायला बसायच्या आधी थोडंसं गरम करायचं आणि लगेच खायला बसायचं. मस्त टेस्टी आणि चमचमीत आहे आपली आजची रेसिपी, कोणती? फणसाची बिर्याणी.